काँग्रेस आणि भाजपा या दोन्ही पक्षांनी आपापले उमेदवार थोपवले आहेत असं तरी दिसतंय. मात्र जे उमेदवार पाण्याबद्दल बोलतील, स्थानिक प्रश्नांबद्दल बोलतील, त्याच्याच पाठीशी जनता राहील हे मात्र निश्चित आहे. प्रचाराचे अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत, मात्र कुठल्याही पक्षाने प्रचार अद्याप सुरूच केला नाहीये. यावर लातूरकरांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू भुर्गे यांनी, पाहूया. मध्ये सध्या काँग्रेस आणि भाजप यांच्यात सामना पाहायला मिळतोय. मात्र भाजपनं प्रचार सुरू केलेला आहे, काँग्रेस अद्यापर्यंत प्रचारापासून दूर दिसताना आपल्याला पाहायला मिळतंय का? माझ्यासोबत लातूरचे काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीनं सध्याचा प्रचार पाहता, तुम्हाला काय वाटतं नेमकं? लातूरमध्ये जो काही BJP आणि काँग्रेसमध्ये सरळ लढत आहे, आणि या लढतीमध्ये जे प्रश्न आहेत लातूरच्या महत्त्वाचे असणारे, लातूरच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, तो या ठिकाणी कुठेही निवडणुकीमध्ये तो प्रश्न उचललेला जात नाही. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या मालाच्या भावाचा असेल, ऊसाचा प्रश्न असेल, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उचलले जात नाहीत. विनाकारण या ठिकाणी ज्या प्रश्नाला महत्त्वाचे नाहीत अशा पद्धतीचे प्रश्न उचलले जात आहेत. परंतु लातूरकरांसाठी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत या ठिकाणी निवडणुकीमध्ये ते उचलले पाहिजे, ते उचलले जात नाहीत. मला असं वाटतं की जे उमेदवार आहेत दोन्ही, काँग्रेस असेल ना BJP असेल, जे कोणी प्रश्न असतील, मतदाराने आपला जो प्रश्न सोडविणारा उमेदवार आहे त्याच उमेदवाराला या ठिकाणी मतदान करायला पाहिजे. कोणत्या पक्षाचा यापेक्षा जो काम करणार आहे हा अशाच उमेदवाराला या ठिकाणी मतदाराने मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तो ते या निवडणुकीच्या काळामधून किंवा निकालातून दिसूनही येईल की लातूरचा जो प्रश्न पाण्याचा आहे, जो उमेदवार सोडवेल आणि ठामपणे 100% सांगेल त्याच उमेदवाराला लातूरकरांनी मतदान करायला पाहिजे असं मला वाटतं. एकूणच पाण्याचा मोठा प्रश्न आहे, आणि तो ठामपणे जो मांडेल त्याला या ठिकाणी लातूरचे मतदार पसंती देतील असं दिसतंय. कसं पाहता एकंदरीत प्रचाराची यंत्रणा कशी पाहता येईल लातूरमधल्या? सर, लातूरमध्ये सध्या तर भाजपचा प्रचार चालू झालेला आहे, आणि मला असं वाटतंय की प्रचारच्या दिवशी त्याचा विजय निश्चित झालेला आहे. ज्या दिवशी प्रचाराचं नारळ फुटलं त्या दिवशी आमचा उमेदवार विजयी झालेला आहे असं मला वाटतंय. आणि काँग्रेसनी प्रचार कुठं काय दिसलं नाही ना कुठं जिल्हाभर फिरलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा पराभव पत्करलेला आहे, मान्य केलेला आहे त्यांनी. प्रचाराचं नारळ वगैरे त्यांनी असं कुठं काय फोडलेलं नाही, आणि सरळ सरळ त्यांना असं कळलं की आपली सीट पडणार आहे, त्याच्यामुळं आमचा उमेदवार निवडून येण्याचे फार चान्सेस आहे. आणि उमेदवार निवडून जरी आला तर तो लातूरच्या मातीतलाच आहे, बाहेरचा नाही आहे. कारण गेल्या काळात जे आमदार खासदार कोणी असतील, लातूरचा काय विषय विकास केला हे आम्हाला सगळं माहिती आहे. कारण भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस ज्या सरकारनी केलं नाही त्या भारतीय जनता पार्टीने केलं. आणि लातूरमध्ये पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस उद्भवलेला होता त्यावेळेस रेल्वे बोगीनं पाणी लातूरकरांना दिलेलं आहे. रेल्वेनं पाणी मिळाले, त्यामुळं ज्या पद्धतीनं आता भाजपानं निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली त्यामुळं भाजपला कुठे ना कुठे यश मिळेल असं दिसतंय. कसा एकंदरीत या प्रचाराकडे पाहता? सध्या काँग्रेसनं तर प्रचार सुरू केला नाही असं मला एकच म्हणायचंय. सगळ्या जगाला एक माहिती झालेली आहे की मोदी साहेब काय आहे, आणि नक्कीच भारतालाही माहिती आहे की मोदी साहेब काय करू शकतात. त्यामुळं हे मोदींची लाट आहे, आणि लातूरवासियांना सगळं चांगलं माहिती आहे की काय होऊ शकतं. या ठिकाणी प्रचाराला भाजपनं तर सुरुवात केली, मात्र काँग्रेस अद्याप पिछाडीवर दिसतंय. तर दुसरीकडे मतदारानं जागरूक होऊन आता फक्त या ठिकाणी माध्यमात आणि हेच चर्चा आहेत. प्रचार यंत्रणा ही स्थानिक मतदार जो आहे, वोटर आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचलेली दिसत नाही. विष्णुपूर MK News लातूर.